नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाची आमटी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, हे बघा आपले देशी मूग आहे ते एक वाटीभर घेतलेले आहे. ते तुमचे किती माणसं असतात त्याप्रमाणे मूग घ्यायचे आणि असे बारीक मूग असतात बघा देशी. कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये बघा मूग आपण भाजून घ्यायचे आहे ते आणि भाजल्यानंतर ह्याला धुवायचे. एकसारखं हलवायचं, मीडियम गॅस आहे आणि मी एकसारखं हलवून याला भाजून घेते. 1 मिनिट ते 2 मिनिट लागतात बघा भाजायला, जास्त वेळ काय लागत नाही. मूग बघा भाजून घेतलेले आहेत. 1-2 मिनटं झालेत बघा. एकसारखं असं हलवत राहायचं, नाही जर असं हलवलं ना आपण तर ती खाली करपतेली, म्हणून आपण हलवत राहायचं आणि जास्त प्रमाणात पण भाजायचं नाही. आता मी ही टोपात काढून घेते. टोपात काढून घेतले ते. आता ह्याला धुवायचे आहेत बघा. अगोदर धुवायचे नाही, ते भाजून झाल्यानंतर धुवायचे. स्वच्छ धुवून घेतलेत बघा. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, 1 ग्लास पाणी टाकायचं आणि ह्याला कुकरला ना 3 नाही तर 4 शिट्ट्या करायच्या. तर मी ह्याच्या 4 शिट्ट्या करणार आहे. मूग बघा शिजवून घेतलेले आहेत, 4 शिट्ट्यामध्ये शिजवलेले आहेत. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. तर 1 चमचा टाकलाय बघा आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा बारका 1 चमचा जिरे मोहरी चांगली तडतडली, कढीपत्ता आणि 2 चिमूट बघा हिंग, थोडीशी हळद आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आता हा कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये 1 गड्डी लसूण आणि अर्धा इंच आलं आहे बघा कुटून घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडंसं सुकं खोबरं टाकलं तरी चालेल कुटताना. आता हे परतून घेऊया. थोडंसं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा 1 मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलं, एकदम बारीक कापायचं. आता ह्याला पण चांगलं परतून घेऊया. मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे टमाटर टाकल्यानंतर. आता ह्याच्यामध्ये मिरची टाकायची, मिरची पावडर आहे बघा, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. मी 2 चमचे टाकलेले आणि गरम मसाला अर्धा चमचा. गरम मसाला पावडरची पण रेसिपी टाकलेली आहे, मिरची पावडरची, कलरवाले सगळ्या रेसिपी आहेत आपल्या चॅनलवर बघा. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवर आहे हे सगळं. थोडंसं परतून घेऊया आपण. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा हे गरम मूग आहेत बघा शिजवून घेतलेले बघा, किती छान शिजलेले, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आता हे थोडंसं या मसाल्यामध्ये परतून घेऊया. परतून घेतलं आहे बघा ह्याच्या मसाल्यामध्ये थोडंसं. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी बघा गरम टाकायचं, गार नाही पाणी टाकायचं. आता तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे आमटी करायची. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, चवीप्रमाणे मीठ. आणि जर तुम्हाला वाटलं तर मूग शिजवताना जरी टाकलं ना तरी चालेल. ही मुगाची आमटी 1 नंबर होती बरं का. रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा. आता हे चांगलं उकळून देऊया आपण. आमटी बघा उकळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आपण अगोदर पण टाकलेली बघा, अशा पद्धतीनं झालेली आहे आणि 1 नंबर चवीला लागते. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.